कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. माजी खासदार निलेश राणेंच्या उपस्थितीत हा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. पण आम्हाला सगळ्यांना एकच माहिती आहे, मला वाटतं सगळेजण बोलतील की आम्ही सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून सगळेजण काम करत असताना जे नेतृत्व देईल ते पुढील आमचे गुण असतील एवढंच मी सांगतो. आणि संजूबाईंचा आज वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण एकत्र झालो. पण आजचा वाढदिवस खूप अप्रतिम संजूबाई झाला असं मला गेले कित्येक वर्ष आम्ही सेलिब्रेट करतो संजूबाईंचा वाढदिवस. आज मला एवढंच सांगायचं आहे की संजू कायम म्हणतो, संजूचं वय मला वाटतं माझ्यापेक्षा 8 ते 7 वर्ष जास्त आहे, त्याच्यापेक्षा खूप लहान आहे मी वयाने. आम्ही गेली 15 वर्ष निलेशजी राणे साहेबांच्या बरोबर काम करत असताना असंख्य आमच्यासारखे कार्यकर्ते तयार झाले. पण कार्यकर्ता कसा घडावा आणि कसा कार्यकर्ता बनावा त्याचं ज्वलंत उदाहरण संजूबाईंसारख्या एक कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घडवण्याचं काम निलेशजी राणे साहेबांनी केलं. त्यामुळे जोरदार टाळ्या होण्या ज्यांच्यामुळे आम्ही आज दिसतोय त्यांनी आज वाढदिवसाला आलेत आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. खरं म्हणजे ग्रामीण भागातनं येऊन एखाद्या शहरामध्ये नेतृत्व करणं आणि शहरातल्या सगळ्याच मतदारांनी त्यांना स्वीकारणं ही गोष्ट तेवढीशी सोपी नसते आणि खास करून राजकारणात तर नसते. कारण प्रत्येकाची एक विचारधारा असते, प्रत्येकाचं एक काम करण्याची पद्धत असते. परंतु संजू परब यांनी ते सिद्ध करून दाखवलं. अनेक वर्ष अनेक जण म्हणत होते की आम्ही शहरामध्ये सत्ता परिवर्तन करू, शहरामध्ये अशा प्रकारे आमचं नेतृत्व आणू, अशा प्रकारे दुसरं नेतृत्व पुढे आणू. परंतु अनेक जण ते करू शकले नव्हते आणि हे सगळी किमया संजू परब यांनी खूप कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने करून दाखवली. आणि एवढंच नाही तर नगराध्यक्ष म्हणून जी कारकीर्द त्यांनी ज्या पद्धतीने राबवली, ज्या पद्धतीने या शहराच्या विकासामध्ये त्यांनी आपला योगदान दिलं, ते सुद्धा त्या ठिकाणी याच्या पुढच्या काळामध्ये सातत्याने वाखाणण्याजोगं राहील. त्याच्यामध्ये त्यांनी छोटे प्रश्न आणि वर्षानुवर्ष अडकलेले सुद्धा मोठे प्रश्न मार्गी लावण्याचं एक अभ्यासपूर्ण काम या काळामध्ये केलं. आणि या निमित्ताने एक वचन देतो की या सगळ्या वाटचालीमध्ये तुझ्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी जे काही काम केलं पाहिजे, ज्या पद्धतीने राणे साहेबांच्या स्वप्नातील सिंधुदुर्ग घडवण्यासाठी आपल्याला जे काम आपण करतो आहोत ते यशस्वी करण्यासाठी जे काही प्रयत्न आवश्यक असतील ते सगळे प्रयत्न या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही करू. आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप चांगल्या शुभेच्छा देतोय. या पुढच्या काळामध्ये तुला उत्तम आरोग्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो आणि तुझ्या हातून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचं सेवा घडो. आणि ही सगळी सेवा घडत असताना उत्तरोत्तर या सगळ्या सामान्य माणसांचं, आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं नेहमीच प्रेम तुला लाभो अशा प्रकारची प्रार्थना पाटेश्वर चरणी करतो. आणि सुरुवातीला संजू परब यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. पाटेकराला अशी विनंती करतो की त्याला चांगलं आरोग्य आणि त्याच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होऊ दे अशा प्रकारच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. संजू परब या नगरीचे नगराध्यक्ष झाले आणि यापूर्वी सुद्धा राणेसाहेबांच्या माध्यमातून वेगवेगळी पदं त्यांनी या ठिकाणी भूषवली आणि सर्वसामान्यांमधला एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली स्वतःची ओळख या ठिकाणी केली. मग अशा अनेक वक्त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी एवढंच सांगेन की संजू परब
यांनी कमी कालावधी मिळाला नगराध्यक्षाचा. त्या नगराध्यक्षाच्या काळात जे अनेक वर्ष ज्याला जमलं नाही ते काम संजू परब आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलं. मी मनापासून त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, मनापासून धन्यवाद देतो. आज आमदार कोण ही लढाई इथं नाहीये, सीताराम गावडे. प्रश्न एवढा आहे की भारतीय जनता पक्षाची ही सगळी आम्ही टीम आहोत. शेवटी हे निर्णय पार्टी ठरवत असते. आपल्या सगळ्यांचे एकच जबाबदारी आहे की आपल्याला जे जमेल ते काम प्रामाणिकपणे या ठिकाणी करणं. या मतदारसंघातला खासदार पहिल्यांदाच आपल्या अण्णांचा योग या ठिकाणी येतोय. एवढी चांगली ताकद आज राणेसाहेब, रवी चव्हाण यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून कोकणात खूप ताकद या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची वाढलेली आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी संजू परब यांना मनापासून शुभेच्छा देतो. या जिल्ह्यातल्या आपण सगळ्यांनी एक शपथ घेऊया की तिन्ही आमदार आणि आपला खासदार, जिल्हा परिषद, नगरपालिका या सगळ्या भारतीय जनता पक्षात 100% भाजपा झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आजच्या दिवसात मी माझ्या कुटुंबातर्फे आणि भारतीय जनता पक्षातर्फे मनापासून संजूला शुभेच्छा देतो. त्याचं उदंड आयुष्य उदंड आयुष्य आणि त्याची भरभराट हो, त्याच्या मनोकामना पूर्ण होऊ दे अशा परमेश्वराने गारणा घालतो. अनेक दिवसानंतर सावंतवाडीमध्ये येण्याचा योग आला आणि दरवर्षीप्रमाणे संजू परब यांचा वाढदिवस न चुकवता एका दुसरा वर्ष वाटतं त्याचा चुकला असेल. करोनात साजरा केला होता मला एखादा असा वाढदिवस चुकला असेल संजू परब यांचा. आणि आज ही पण योगायोग आहे की आम्ही कपडे पण सेम नाही. इतर कधी मला घालावं असं वाटलं नाही जॅकेट, आजच घालावं असं वाटलं. म्हणजे मी अनेक ठिकाणी जातो, म्हणजे गव्हर्नर साहेबांच्या घरी जात असेल, मुख्यमंत्री साहेबांच्या घरी जात असेल, पण आज का माहीत नाही आज संजू परबचा वाढदिवस म्हणून आज जॅकेट जुनं कुठलं तरी मला मिळालं. ते आज घालून गेलं, चढवलं आणि आज योगायोगाने यांनी पण तेच घातलं. संजू परब यांचा वाढदिवस माझ्यासाठी माझ्या एका कुटुंबातल्या सदस्याचा वाढदिवस असल्यासारखा आहे. अनेक वर्षांचं आमचं नातं आमच्या बाजूने आम्ही टिकवलं, त्यांच्या बाजूने त्यांनी टिकवलं. आणि अनेक उन्हाळे पावसाळे येऊन सुद्धा हे नातं कधी तुटलं नाही, कधी हललं नाही. त्याचं जास्त श्रेय मी संजू परब यांनाच देतो. कारण का राणेंचा स्वभाव बघता साधारण संजू किती हसरा, किती चांगला आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि आता तेली साहेब खूप बदल आम्ही राणेंमध्ये केले आहे की नाही, तुम्हाला जाणवतं की नाही? आणि म्हणून संजूचा सहवास इतक्या वर्षापासून असल्यामुळे आमचा स्वभाव आता जास्त करून संजू सारखा होत चालला आहे अशी भीती माझ्या मनामध्ये आहे. पण ती चांगली गोष्ट आहे, कारण का संजू परब सगळ्यांनाच हवा असं वाटतो. नगराध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम मी जवळून बघितलेलं आहे. मला असं वाटतं त्याच्या प्रमुख जी काही कामं आणि त्यांची भूमिपूजनं ज्या ज्या वेळेला झाली त्यावेळेला जवळपास 70-80% त्या कार्यक्रमाला मी हजर होतो. म्हणून मला त्यांच्या कामाचा आढावा कोणालाही देता येईल. इतके वर्ष संजू परब यांना मी काम करत असताना बघत असताना त्यांच्या स्वभावामध्ये कधी मला बदल झालेला दिसला नाही. ते तेव्हाही संजू परब म्हणजे कधी मन मोकळा असं कधी काही बोललं तरी चालेल. माणूस म्हणून संजू परब कधी बदलला नाही. आणि तोच गुण मला असं वाटतं त्याच्यामध्ये सर्वात चांगला आहे. आम्हाला कधी असं काही राखून बोलावं किंवा असं काही वेगळं वाटलं नाही. आणि म्हणून संजू असंच राहायचं. तुझी स्वप्न काय मला माहित नाही, तू कधी मला सांगितली नाही.
पण तुला सगळी पदं ईश्वर करो तुला मिळो, ही खरोखरच मनापासून माझी इच्छा आहे. कारण का तुला नाती जपायला येतात. जे पदावरचे नेते मी अनेक बघितले, म्हणून तू कधी पदाचा पाठलाग करू नको. झक मारत पद तुझ्याकडे आलं पाहिजे, असं तुझ्याकडून काहीतरी घडलं पाहिजे, एवढं फक्त लक्षात घे. पद येत जात असतात आणि भारतीय जनता पक्षामध्ये तर काहीच मागायचं नसतं संजू, उलटा बाण येतो. तर संजूला नुसतं तोंडाने शुभेच्छा देऊन चालणार नाही, किंवा तेली साहेबांना असेल किंवा मनीषला असेल, मला असेल. पक्षाची जबाबदारी देईल ती सर्वात चांगली कशी करायची ते जर तुम्ही करत राहाल तर जसं तेली साहेब बोलले, खालचे 3 आमदारक्या, वरची खासदारकी, जिल्हा परिषद आणि कुठली काय काय असते ते सगळ्या भारतीय जनता पक्षाकडे येण्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला मी सांगतो. त्या खऱ्या शुभेच्छा, त्या खऱ्या शुभेच्छा. खऱ्या शुभेच्छा जर द्यायच्या असतील तर जे पक्ष काम देईल त्या पक्षाच्या कामाला लागा आणि मग त्या खऱ्या शुभेच्छा घेऊन मैदानात उतरशील, तेव्हाच तुला कळेल की खरी परिस्थिती काय आहे. आज इतक्या वर्षांनी संजू खरी परिस्थिती कळते. काय विषय बरोबर ना? हल्ली ह्याला पण विचारतो मी अनेक गोष्टी. पहिलं तेली साहेबांनाही विचारायचं, आता काय, आता कुडाळ मालवण मध्ये असल्यामुळे आपल्या सगळ्यांचं दर्शन फार कमी झालंय. पण मनापासून संजू परब, तू मोठा होशील, पदावर मोठ्या जाशील, ही माझी मनामध्ये तर इच्छा आहेच. पण त्याच्यासाठी जेवढं काय सहकार्य माझ्यासारख्या माणसाकडून तुला मिळेल ते मी नक्की तुला देईन. एवढंच आज सांगतो, राणे कुटुंब तुझ्या बरोबर आहे, राणे कुटुंबाचं प्रेम तुझ्या बरोबर आहे. आपण सगळे एवढं मोठं हे सगळं बसवणं हे काय सोपं नाही. हे संजू परबच्या प्रेमापोटी आलेली ही लोक आहेत. मोठमोठ्या आमदारांच्या कार्यक्रमामध्ये जातो, आमदारांच्या कार्यक्रमामध्ये एवढी गर्दी दिसत नाही ती आज संजू परबच्या समोर गर्दी मला दिसते. आणि म्हणून तू नेहमी मनातलाच माणूस राहिलास, मनातलाच माणूस राहायचा. कारण का मनातल्या माणसाला कधी मरण नसतं. पदावरती कोण येतं कोण जातं हे नगण्य आहे, मन हे कधी हरत नसतं. आणि म्हणून तू मनापासून आज कामाला लागलेलाच आहेस. येणारा काळ, येणारं भविष्य हे तुझं आहे. मी भाऊ म्हणून, तुझ्या कुटुंबातला सदस्य म्हणून तुला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.